मित्रांनो, आपण पाहतात लर्न विथ जॉय विथ सेन पाटील यूट्यूब चॅनल। या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओ पाहत असतो। मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्यातील 12 वर्ष आणि 24 वर्ष ज्यांना पूर्ण झालेले आहेत ते वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षण 2023-24 हे करत आहेत। मागच्या महिन्यात 10 जुलै 2023 रोजी सगळ्यांना किंवा जवळपास बहुतांश जणांना आपल्याला लॉग इन आय डी आणि पासवर्ड प्राप्त झालेत आणि त्याच्यानंतर त्याच दिवसापासून किंवा त्याच्या दुसऱ्या दिवसापासून प्रशिक्षणाला सुरुवात झाली। 2-4-5% लोकांचं उशिरा सुरुवात झाली, काही अडचणी होत्या, परंतु हे प्रशिक्षण आता बहुतांश लोकांचं पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे। कारण 45 दिवसाचा कालावधी दिलेला होता आणि 24 ऑगस्ट रोजी 45 दिवस पूर्ण झालेले आहेत। बहुतांश लोकांचं हे प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे। प्रमाणपत्राबाबत वेगवेगळ्या माध्यमातून विचारणा होत आहे। काहींचे फोन येत आहेत की सर, प्रशिक्षण पूर्ण झालं, परीक्षा पास झालो, स्वाध्याय अपलोड झालेत, आता प्रमाणपत्राचं काय? मागच्या वर्षी प्रमाणपत्राची लिंक पाठवलेली होती, त्या लिंकवर त्या ठिकाणी बरेच जण प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु नेमकं प्रमाणपत्राबाबत काय तुम्हाला सांगायचं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी सांगणार आहे। तोपर्यंत तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल आणि चुकून तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, एकदम सोपी पद्धत आहे। या ठिकाणी अशा पद्धतीने सबस्क्राईबवर क्लिक करा। तुम्ही एकदा चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा करण्याची आवश्यकता नाही। बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओ आवडल्यास निश्चित लाईक करा, मात्र तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका। तर मित्रांनो, अशा पद्धतीने वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्रशिक्षण प्रमाणपत्र वितरणाचं एक लिंक आहे, त्याच्यावर आपण क्लिक करतो आहोत। काही जणांपर्यंत लिंक प्राप्त झाली असेल तरी काळजी करू नका, लिंक प्राप्त होईलच, परंतु ही लिंक मागच्या वर्षी त्या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध होती आणि काही जण त्याचा वापर त्या ठिकाणी करत आहेत। कारण काहींचं प्रमाण सगळं ट्रेनिंग पूर्ण झालं, टेस्ट दिली गेली, स्वाध्याय अपलोड झालेत, सगळ्यांना इन्फोसिस स्प्रिंग बोर्ड कडून धन्यवाद थँक्यूचा मेसेज आलेला आहे सबमिशन करण्याबाबत। आता होतं काय की याच्यामध्ये आपण काय करतो की इथं प्रमाणपत्र वितरण मध्ये सुरुवातीस ज्यांचं 6 जून 2023 पर्यंत प्रशिक्षण पूर्ण झालंय त्यांना प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे। तर मित्रांनो, आपल्याला म्हणजे जे नवीन यावर्षी ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांना 10 जुलै रोजी लॉग इन आय डी पासवर्ड आला, त्यांनी त्या दिवशी सुरुवात केली। मग मला सांगा, इथं स्पष्ट सूचना आहे 6 जून आणि त्याच्या पूर्वी ज्यांचं ट्रेनिंग पूर्ण झालं त्यांना प्रमाणपत्राची ही लिंक आहे किंवा त्यांना उपलब्ध करून त्यांच्यासाठी जे हे प्रमाणपत्र रेडी आहेत। तर मग आपण कशासाठी तिथं परत परत हे पुढे जायला क्लिक करतो? पुढे जायला क्लिक केल्या गेल्यानंतर अशा प्रकारची सगळ्या सूचना येतात। या सूचना आल्यानंतर त्याच्या खाली इथं आपला या सूचनांच्या खाली इथं आपल्याला नोंदणी क्रमांक टाकायचा असतो आणि अशी सूचना येते, एंटर रजिस्ट्रेशन नंबर, कृपया आपला योग्य नोंदणी क्रमांक प्रविष्ट करा। तुम्ही 2-3 वेळेस टाकता, तुम्ही म्हणतात की हाच माझा नोंदणी क्रमांक आहे, चुकीचा कसा दाखवतोय? चुकीचा याच्यासाठी दाखवतोय की इथं 6 जून 2023 अगोदर ज्यांचं ट्रेनिंग पूर्ण झालं त्यांच्यासाठीचे प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत अशी स्पष्ट सूचना असल्यावर सुद्धा आपण पुढे जातो, आपला नोंदणी क्रमांक टाकतो आणि अशा प्रकारचा मेसेज येतो। आपण पुन्हा घाबरतो, पुन्हा याला त्याला फोन करतो आणि पुन्हा मग माझं असं होतंय, माझं असं होतंय। मित्रांनो, शक्यतोवर पुढच्या आठवड्यापासून ट्रेनिंगचे प्रमाणपत्र येण्यास सुरुवात होईल अशी शक्यता आहे। मी तुम्हाला ठामपणे सांगू शकत नाही कारण अजून SCERTचं किंवा इन्फोसिस स्प्रिंग बोर्ड कडून कुठल्याही प्रकारच्या सूचना नाहीत, स्पष्टपणे माहिती नाही, ही शक्यता वर्तवतो आहे। वेळही लागू शकतो, कदाचित त्या ठिकाणी लवकरच त्या आपल्याला ते लिंक प्राप्त होईल आणि आपले प्रमाणपत्र उपलब्ध होतील। त्याच्यामुळे तुम्ही सगळं ट्रेनिंग पूर्ण केलेलं आहे, तुमच्याकडे स्क्रीनशॉट आहेत, म्हणून घाबरण्याचं काही कारण नाही। तरी याच्यावर पुन्हा तो नोंदणी क्रमांक टाकू नका आणि विनाकारण तुमचा वेळ वाया घालवू नका। ज्यावेळेस त्या ठिकाणी नोंदणी क्रमांक आपलं ज्यावेळेस अशी लिंक प्राप्त होईल आणि आपल्या सगळ्यांना प्रमाणपत्र मिळायला सुरुवात होईल त्यावेळेस मी निश्चित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवेल। तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, विसरून जाणार पटापट। पुन्हा भेटूया आपण, प्रमाणपत्र कसं डाउनलोड करायचं त्याचा व्हिडिओमध्ये। तोपर्यंत थांबतो, थँक्यू।